So in today's practical session, we will cover the various practicals that are provided in lab manual, this lab manual. So as you can see this, in our list of practical, we are having color TV receiver fault finding. So the practical here, which is shown, it is the find out the faults, trace it in color TV receiver, okay? Installation of satellite dish antenna and measurement of LNB frequency means this is your DTH practical. So list of practical in DTH. So this is also there in your list of practicals. Here, the number of faults, that faults may be in horizontal synchronization signal, vertical synchronization signal, color signal, no sound, no raster, the number of faults are there in your color TV. So all the faults are covered under the same practical there. Okay. So we'll directly go to practical number 6. So as you can see, the color television receiver fault finding. To find out the various faults and trace circuits in PAL color TV receiver. Tracing means what? Tracing means just to analyze the circuit. The exact meaning of trace is you are having the circuit at the lower side on the tissue paper, white tissue paper, you are drawing the exact circuit. Means you are learning the circuit. So that is nothing, that is nothing but the tracing the circuit. So you have to trace the circuit means you have to analyze each section, whatever sections are present. The sections on your in your television receiver are your tuner section is there, SMPS section is there, vertical synchronization signals are there, horizontal synchronization signals are there, correct? Then your amplifier section is there. Again, your PAL decoder section is there. So various sections are there in color TV receiver. So tracing of each block, that is nothing but tracing circuits in color TV receiver. Okay, so whatever apparatus are required, the TV receiver is required. CRO is required for finding out the voltages as well as the composite video signal to see on CRO, digital multimeter for tracing the voltage. So first step for finding the fault is that find the cause of failure of receiver. First step of finding the fault in every electronic circuit is that what cause is there for making this circuit fall. So this can be done by using visual inspection. म्हणजे डोळ्यांनी उघड्या डोळ्यांनी बघू शकता की कुठला कंपोनंट कुठला ट्रॅक खराब झालाय कुठला कंपोनंट जळालेला आहे. ओके, लाईक एखाद्या ट्यूब्स असतील, आयसीज असतील, एखादी आयसी जर निघालेली असेल प्रिंटेड सर्किट बोर्ड मधून. ओके, सो दिस इज डन बाय युझिंग व्हिज्युअल इन्स्पेक्शन. इफ थ्रू व्हिज्युअल इन्स्पेक्शन यू फाउंड दॅट सम लीड्स ऑफ कंपोनंट्स आर ओपन, देन यू कॅन क्विकली सोल्डर इट, यू कॅन क्विकली रिप्लेस इट. फॉर एक्झाम्पल, बर्न्ड ऑर चार्ड रेजिस्टर्स can often be spotted by visual observation. Generally काय होतं, ज्यावेळेस लार्ज करंट फ्लो होतो एखाद्या ट्रॅक मधून, तर त्या ट्रॅक वरचे सगळे रेजिस्टर्स जळून जातात. ओके, सो व्हिज्युअल इन्स्पेक्शनने तुम्हाला मोस्टली हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. कधी कधी ट्रान्सफॉर्मर ओव्हर हीट होतो, त्यातलं ऑइल किंवा वॅक्स जे आहे ते बाहेर निघतं, त्यामुळे ट्रान्सफॉर्मर जळून जातो. कधी कधी कॅपॅसिटर्स जे आहे ते पण खराब होतात, ते पण कधी कधी डायरेक्टली बर्न होतात किंवा फुटतात कॅपॅसिटर सुद्धा. सो दिस जनरली हॅपन्स ड्यू टू ओव्हर करंट, ओव्हर व्होल्टेजेस. ओके, सो युजुअल इन्स्पेक्शनने हे होऊ शकतात. किंवा एखादी वायर जी असते जी सोल्डर केलेली असते ती डिसोल्डर होऊन जाते, किंवा ड्राय सोल्डरिंगमुळे ती कंटिन्युटी दाखवत नाही. ओके, सो दिस थिंग्स कॅन बी हॅपन अँड दिस थिंग्स कॅन बी अनालाइज युझिंग व्हिज्युअल इन्स्पेक्शन ओनली. डोळ्याने ते डायरेक्टली दिसतं. ओके, सो व्हॉट आर द कॉमन फॉल्ट्स आर देअर दॅट ऑकर इन टी व्ही रिसिव्हर. सो कलर फेडिंग फॉल्ट मीन्स वॉट, की कलर खूप डीम होऊन जातो, कलर इफेक्ट टीव्हीवर पाहिजे तसे दिसत नाही. ओके, देन व्हिडिओ अँप्लिफायर सप्लाय इज ओपन. ओके, जे काही व्हिडिओ अँप्लिफायर कशासाठी वापरतात, तर जे तुमच्या पाल डी डिकोडर मधून जे आरजीबी मॅट्रिक्स आपण तुम्हाला ब्लॉक डायग्राम मध्ये दाखवलं होतं कलर टीव्ही रिसिव्हरच्या, आठवत थोडस, त्या आरजीबी मॅट्रिक्सचे जे काही आउटपुट आहे ते रेड कलर, ग्रीन कलर, ब्ल्यू कलर असतो. तो कलर डायरेक्टली पिक्चर ट्यूबला देता येत नाही, तर तो सिग्नल अँप्लिफाय करावा लागतो. मग रेड कलर अँप्लिफाय करण्यासाठी रेड अँप्लिफायर आहे, ग्रीन कलर अँप्लिफाय करण्यासाठी ग्रीन अँप्लिफायर आहे,
ब्ल्यू कलर एम्प्लिफायर करण्यासाठी ब्ल्यू एम्प्लिफायर आहे. जर तिघांपैकी एक जरी एम्प्लिफायर खराब झाला तर तो कलर पिक्चर ट्यूब पर्यंत जात नाही आणि तो स्पेसिफिक कलर टीव्हीवर दिसत नाही. म्हणजे कधी कधी रेड दिसत नाही बघा, पिक्चर कधी कधी एकदम पिंकिश होऊन जातं, तर त्यावेळेस काय होतं की येलो कलरचा जो सॉरी आपला जो ग्रीन कलरचा जो काही सॉरी ब्ल्यू कलरचा जो काही आपला हे आहे एम्प्लिफायर, तो खराब झाला की पिक्चर थोडस पिंकिश दिसायला लागतं. प्रत्येक पिक्चर पिंकिश दिसतं, तर तो पर्टिक्युलर एम्प्लिफायर हा खराब होतो. एम्प्लिफायर खराब होतो, इन शॉर्ट त्यातला ट्रान्झिस्टर जातो किंवा रेजिस्टर कॅपॅसिटर जातो किंवा व्हीसीसीचा ट्रॅक ओपन होतो. याच्यापेक्षा मेजर प्रॉब्लेम नसतो तिथे. किंवा नो कलर म्हणजे पूर्ण पिक्चर ब्लॅक अँड व्हाईट दिसतं, तर त्यात काय होतं, एक तर पूर्ण पाल्ट डिकोडर खराब होतं जेणेकरून आरजीबी कलर दिसत नाही, किंवा तुमचे पूर्ण जे आपण म्हणतो की आरजीबी एम्प्लिफायर तिन्ही पण खराब होतात ऍट अ टाइम. तर पाल्ट डिकोडर खराब झाला तरी तो सेम प्रॉब्लेम होतो, आरजीबी एम्प्लिफायर खराब झाला तरी पूर्णपणे कलरच दिसत नाही, पिक्चर दिसतो ब्लॅक अँड व्हाईट पण कलर दिसत नाही. सो दिस सिग्नल दिस टाइप ऑफ फॉल्ट कॅन आपण देन नो रॅस्टर नो पिक्चर. जनरली काय होतं की हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल ऑसिलेटर जे आहे ते हॉरिझॉन्टल व्हर्टिकल ऑसिलेटर जर प्रॉपर फ्रिक्वेन्सी जर आउटपुटला जनरेट करू शकले नाही तर तुमच्या आउटपुटला म्हणजे पिक्चर तुम्हाला दिसतच नाही, फक्त आवाज येतो आणि टीव्हीवर सिग्नल दिसत नाही. कारण की काय होतं की जे पिक्चर ट्यूबचे जे गन्स आहे ते पिक्चरला किंवा तुमचे हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल सिंक्रोनायझेशन न झाल्यामुळे टीव्हीच्या स्क्रीनवर जे आपण म्हणतो लेफ्ट राईट अँड टॉप बॉटम बीम मूव्ह होत असताना जी इमेज क्रिएट करते ती इमेज क्रिएट करू शकत नाही. तर हे का होतं, त्याचं रिझन आहे की व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल ऑसिलेटर जे आहेत ते प्रॉपरली फंक्शन करत नाही, किंवा हॉरिझॉन्टल सेक्शनचं जे आउटपुट आहे हाय व्होल्टेज ते पण प्रॉपर जनरेट होत नाही पिक्चर ट्यूबसाठी. म्हणजे पिक्चर ट्यूबला जे व्होल्टेज जायला पाहिजे ते जनरेट होत नाही. सो दिस इज ऑल्सो वन ऑफ द कॉमन फॉल्ट ऑफ नो रॅस्टर नो पिक्चर. देन ओनली नो रॅस्टर अँड साऊंड. साऊंड इज प्रेझेंट. ओके, सो जनरली ओनली रॅस्टर नो पिक्चर नो साऊंड. म्हणजे कधी कधी टीव्हीच्या स्क्रीनवर व्हाईट दिसतं आणि व्हाईट ब्लॅक अँड व्हाईट असं इमेज क्रिएट होते, त्यात तुम्हाला कुठल्याच प्रकारचं पिक्चर आणि साऊंड येत नाही. तर त्यावेळेस काय होतं की जो व्हिडिओ डिटेक्टर आहे म्हणजे साऊंड आणि व्हिडिओ डिमॉड्युलेटर्स जे आहे ते खराब होऊ शकतात, त्यावेळेस तो प्रॉब्लेम येतो. VIF आणि SIF सेक्शन जे आहे किंवा ट्युनर सेक्शन जे आहे तिथे प्रॉब्लेम आला तर ते होऊ शकतं. देन ल्युमिनन्स इन्फॉर्मेशन डिसअपिअर्स ऑन द स्क्रीन. म्हणजे त्याचा जो ब्राईटनेस आहे टीव्हीचा तो खराब होतो, ब्राईटनेस जो आहे तो खराब होतो. मग अशा वेळेस काय इफेक्ट असू शकतो, तर पाल्ट डिकोडरच्या वरच्या बाजूला म्हणजे आपण तीन लाईन्स बघितले होते बघा हॉरिझॉन्टल सेक्शन नंतर. इट विल बी ग्रेट इफ आय शो यू दॅट ब्लॉक डायग्राम. कलर टीव्ही रिसीव्हर ब्लॉक डायग्राम. वेट अ मिनिट. ओके, सो आय फाउंड इट. So you can see this diagram. So you can see this diagram. Here the number of blocks are there. Whatever problem occurs in any block, then that kind of fault observes. When on TV screen, only black and white gray color is presented. No picture is presented, no sound is presented. Then generally this tuner section, this AGC, this VIF, SIF section, this sections is problematic. If only sound is there, no raster is there, means this entire part is faulty. Means you have to check this chroma section. Chroma section means the color and video signal produced, that's a fault. किंवा कधी कधी काय होतं की व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल ऑसिलेटर्स जे आहे जे पिक्चर ट्यूबला जातात तर ते पण आउटपुट प्रॉपर जनरेट करत नाही, त्यामुळे देखील तुमची पिक्चर ट्यूब जी आहे ती फॉल्टी असू शकते.
त्यामुळे पिक्चर जनरेट होत नाही. आणि जर तुम्ही अजून डिटेल मध्ये बघितलं तर जे मी तुम्हाला सांगितलं की मॅट्रिक्सच्या आउटपुटला तुम्हाला रेड, ग्रीन आणि ब्ल्यू हे तीन कलर दिसत आहेत बरोबर. तर ह्या पिक्चर ट्यूब मध्ये एक जरी अम्प्लिफायर खराब झाला, जर रेड अम्प्लिफायर खराब झाला तर या पिक्चर ट्यूबवर कंटिन्युअसली ग्रीन आणि ब्ल्यूचा कलर कंटिन्युअसली तिथे दिसेल. ओके, जर सपोज रेड ओके आहे, ग्रीन खराब झाला, तर रेड आणि ब्ल्यू म्हणजे सियान कलर रिलेटेड कलर कंटिन्युअसली पिक्चर ट्यूबवर दिसेल. ओके, आणि जर ब्ल्यू खराब झाला तर रेड आणि ग्रीन टाइप ऑफ कलर तिथे कंटिन्युअसली तुम्हाला दिसेल, म्हणजे येलोइश पिक्चर दिसेल तुम्हाला. सो जनरली दिस हॅपन्स इन मोस्ट ऑफ द पिक्चर ट्यूब टीव्हीज. सो वेन अम्प्लिफायर्स गेट अफेक्टेड द कलर इज डिस्प्लेड ऑन टीव्ही स्क्रीन. समटाइम्स साऊंड इज नॉट ऑडिबल, पिक्चर इज डिस्प्लेड, साऊंड इज नॉट ऑडिबल. सो ऍट दॅट टाइम द साऊंड डिमॉड्युलेटर इज प्रॉब्लेमॅटिक ऑर साऊंड अम्प्लिफायर इज प्रॉब्लेमॅटिक. सो दॅट टाइम जनरली द आउटपुट ऑफ युअर साऊंड इज नॉट अवेलेबल ओव्हर देअर, करेक्ट. सो अगेन समटाइम द रोलिंग पिक्चर इज देअर, टीव्ही स्क्रीनवर पिक्चर ही वर खाली रोल होत असते, तर त्यावेळेस हॉरिझॉन्टल ऑसिलेटरला प्रॉब्लेम असतो किंवा व्हर्टिकल ऑसिलेटरला प्रॉब्लेम असतो, पिक्चर ही वर खाली रोल होत असते. सो डिपेंडिंग अपॉन द सेक्शन दॅट यू आर चुझिंग देर आर व्हेरियस प्रॉब्लेम्स आर देअर इन द टीव्ही स्क्रीन. ओके, सो वी आर लिस्टेड आउट द नंबर ऑफ फॉल्ट्स. नाउ विल डायरेक्टली स्टडी वन फॉल्ट, each fault one by one. So first fault is, see here, color fading effect. So what is this problem? The problematic stages may be the luminance chrominance processor with horizontal vertical oscillator. This can be the problematic part. Javas color fading hote manje color hi khup dull disal lagtat, to tyavales luminance chrominance je ahe विथ हॉरिझॉन्टल व्हर्टिकल ऑसिलेटर सेक्शन हे प्रॉब्लेमॅटिक असतात. तर तिथले ट्रान्झिस्टर्स आणि रेजिस्टर कॅपॅसिटर्स किंवा ट्रॅक्स तुम्हाला चेक करायचे कुठला जळालेला आहे की नाही, किंवा एंटायर क्रोमा सेक्शन म्हणजे त्यात तुमचा एक लुमिनन सेक्शन झाला किंवा तुमचा पाल्ड डिकोडर सेक्शन झाला, आरजीबी मॅट्रिक्स सेक्शन झाला, हे सर्व सर्किट तुम्हाला टेस्ट करायचे असतात. ओके, सो हाऊ टू चेक इट द कलर फेडिंग इफेक्ट, चेक वेदर द लुमिनन्स क्रोमिनन्स प्रोसेसर इज इट ओके. If the section, vertical horizontal oscillator section are okay, means if it is okay, then go for chroma section and check whether the chroma section is okay. If that section is okay, then there is a switch, DS5 switch is there, or sometimes the jumpers are there. Circuit madhe jumpers pan astat jene karun track la connection na hota, varun jumper takun kadhi kadhi connection kelela astat, to jumper pan okay aahe ki nahi to check karava lagto. If that jumper is okay, or if it is open, you can replace that jumper, you can fix it, and then the finally colors will be okay. Okay, so this is that the case of first fault. Second fault is video amplifier supply open. So on the TV screen, no color signal, only luminance signals are, only luminance signal are visible. Then you can directly check the chroma section and video amplifier section. You have to directly check the chroma section and video amplifier section. So when this video amplifier section you are checking, first of all check the chroma section. In chroma section you are going to check the PAL decoder, the luminance signals, the matrix, RGB matrix you are going to check, and at the output of RGB matrix you will test the voltages for red color, green color, blue color. Pratyek je colors ahe generally 180 voltage tya test point la milta. जर पुन्हा एकदा दाखवायचं झालं, आय शो यू अगेन. सी वेन ओनली साऊंड इज देअर, नो कलर इज देअर, अँड ब्लॅक अँड व्हाईट पिक्चर इज देअर, मीन्स दिस एंटायर पाल्ड डिकोडर, दिस सर्किट हिअर, ओव्हर हिअर, दिस सर्किट मे बी हॅव्हिंग प्रॉब्लेम. सो यू हॅव टू टेस्ट दिस सर्किट विच इज हिअर. I have already shown you the circuit, okay, in our lecture, theory lecture. This RGB matrix, from U and V signal, the red, green, blue colors are produced by using this matrix. So this R output generally gives 187 volt. This G and B also gives 187 volt. When these voltages are produced less,
less voltage is produced means what? There is something problem in the matrix circuit. Or R amplifier output is suppose low voltage. GB suppose low voltage. Then you can test the driving amplifiers, transistor. You can test for transistor, capacitor, resistor or VCC track. The VCC going towards that tracks. So depending upon the problem, you have to find that whether the decoder is working correctly or not, whether the RGBs are working correctly or not. Okay. So first of all, you will check the chroma section. If chroma section found to be okay, means parallel decoder is okay, then you will go for video amplifier section, means RGB amplifier you will test. If that amplifier is okay, then you will check for DS8 switch. The jumper tumhala mi sangtoy, jumper continuously. The jumper check karal ki the jumper properly inserted ahe ki nahi. Nasal inserted, then replace kara. And then you will find that your video output will show the colors. Definitely the problem will get solved. Then no raster, no picture. Means gray, kyo black and white picture pan disat nahi ani color picture pan disat nahi. So obviously, jo kai varti mi tumhala first section madhe sangitla, this problem is similar to that. That you are having problem in luminance section, chrominance section, or horizontal vertical oscillator section, or horizontal output stage. Manje tumhala tumcha luminance chrominance section ta check karaychas ahe. त्यात काही प्रॉब्लेम असेल तो ओव्हरकम करायचा आहे किंवा तुम्हाला हॉरिझॉन्टल आउटपुट स्टेज म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की ऑलमोस्ट 2000 to 3000 वोल्ट इज जनरेटेड ओव्हर देअर 2000-3000 वोल्ट इज जनरेटेड दॅट हाय वोल्टेज इफ दॅट हाय वोल्टेज इज नॉट गोइंग अप टू द पिक्चर ट्यूब देन यू विल सी दॅट युअर हॉरिझॉन्टल आउटपुट इज ऑल्सो फॉल्टी म्हणजे तुमचं जे EST एक्स्ट्रा हाय टेन्शन वोल्टेज जे जनरेट होतंय ते प्रॉपरली जनरेट होत नाहीये त्यामुळे तुमचा हॉरिझॉन्टल आउटपुट जे 15625 ही जी फ्रिक्वेन्सी आहे ती प्रॉपरली जनरेट होत नसेल तरी पण पिक्चर ट्यूबवर कुठलाही पिक्चर दिसत नाही रॅस्टर दिसत नाही रॅस्टर म्हणजे स्क्रीन इन शॉर्ट स्क्रीन ऍटलीस्ट ब्लॅक अँड व्हाईट कलर मध्ये काय ना स्क्रीन त्याच्यावर पिक्चर तर न दिसणं पण स्क्रीन पण दिसत नाही चालू सो दॅट इज नो रॅस्टर नो पिक्चर देन ओनली रॅस्टर नो पिक्चर अँड साऊंड रॅस्टर प्रेझेंट आहे म्हणजे ऑब्व्हियसली हॉरिझॉन्टल व्हर्टिकल ऑसिलेटर चालू आहे रॅस्टर प्रेझेंट आहे रॅस्टर म्हणजे स्क्रीन चालू दिसते तुम्हाला लाईट दिसतोय पिक्चर ट्यूब मध्ये पण इमेजेस दिसत नाही आणि साऊंड दिसत नाही तर ऑब्व्हियसली मेन प्रॉब्लेम कुठे असणार आहे ट्युनर मध्ये असणार आहे जिथे सिग्नल रिसीव्ह होत नाहीये किंवा तुमचा VIF आणि SIF सेक्शन ज्याच्यामध्ये तुमचं जे आपण म्हणतो की व्हिडिओ आणि साऊंड हा चालत नाही ओके सो तुम्ही काय चेक करणार की इलेक्ट्रॉनिक ट्युनर म्हणजे चॅनल सिलेक्ट करण्यासाठी व्हर्टिक व्हिडिओ इंटरमिजिएट फ्रिक्वेन्सी साऊंड इंटरमिजिएट फ्रिक्वेन्सी सेक्शन तुम्ही चेक करणार आणि जर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल तर लुमिनन्स क्रोमिनन्स आणि व्हर्टिकल हॉरिझॉन्टल आउटपुट स्टेजेस तुम्ही चेक करणार सो यू विल चेक द ट्युनर इफ ट्युनर इज वर्किंग करेक्टली देन यू विल चेक फॉर दी जम्पर इफ इट इज ओके स्टील प्रॉब्लेम इज नॉट सॉल्व्ह then you'll go for video intermediate frequency sound intermediate frequency section and then finally if the problem is not solved you'll directly go for the chrominance section sometime all the things are okay but still IC may be faulty you cannot test the IC so sometimes you have to there is a possibility of changing the IC also then that problem gets solved then your luminance information means brightness information is disappearing from the screen म्हणजे जो आपण व्हाइटनेस पार्ट म्हणतो व्हाइट पार्ट असतो टीव्ही स्क्रीनवर तो दिसत नाही कलर दिसतात ब्लॅकिश इमेज क्रिएट होते सो द प्रॉब्लेम मे बी इन लुमिनन्स क्रोमिनन्स प्रोसेसर हॉरिझॉन्टल व्हर्टिकल आउटपुट स्टेज सो एज यू कॅन सी इन एव्हरी सेक्शन जनरली द हॉरिझॉन्टल अँड व्हर्टिकल ऑसिलेशन ऑसिलेटर पार्ट इज प्रेझेंट फॉर द इन्स्पेक्शन पर्पज सो इट इज वन ऑफ द व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे ज्याला आपण म्हणतो की व्हिडिओ सिंक्रोनायझेशन सिग्नल ज्याला आपण सिंक पल्स म्हणतो
हॉरिझॉन्टल सिंक पल्स होते, व्हर्टिकल सिंक पल्स होते, बरोबर. तर तो पार्ट हा खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे टीव्हीच्या सेक्शनमध्ये. सो इफ दॅट टाईप ऑफ प्रॉब्लेम इज देअर, ल्युमिनन्स क्रोमिनन्स प्रोसेसर विथ हॉरिझॉन्टल व्हर्टिकल सिंक्रोनायझेशन यु विल टेस्ट फॉर इट. इफ इट इज फाउंड ओके, देन व्हॉट यू विल सी, यू विल चेक द जम्पर लिंक नंबर 10. इफ इट इज ओपन देन प्रेस इट, इन्सर्ट इट, देन यू द प्रॉब्लेम विल बी सॉर्टेड आउट. इफ स्टील प्रॉब्लेम इज नॉट सॉर्टेड आउट, देन यू विल डायरेक्टली चेक द CCVS सिग्नल, कलर कंपोजिट व्हिडिओ सिग्नल. जो व्हिडिओ सिग्नल तुमच्याकडे येतोय त्यातच ल्युमिनन्स पार्ट आहे की नाही तुम्हाला तो चेक करावा लागेल, अदरवाइज युअर टीव्ही विल बी फाउंड टू बी करेक्ट. सो दीज नंबर ऑफ फॉल्ट्स आर देअर जनरली प्रेझेंट युअर इन युअर टीव्ही स्क्रीन. अँड वन मोर पार्ट इज देअर दॅट इज नॉट एक्सप्लेन्ड ओव्हर हियर, दॅट समटाइम्स द व्हिडिओज आर ओके, साऊंड इज नॉट प्रेझेंट. सो ऍट दॅट टाइम व्हॉट इज हॅपनिंग, ऍट दॅट टाइम this sound section, the sound section which is shown over here, this sound section, this amplifier or filter circuit does not work, so sound is not separated. The FM demodulator circuit may not work, so sound is not separated. Or this audio amplifier is not working, so sound does not get amplified, so sound intensity is somewhat less. So these problems are there associated with the screen. And sometimes what is happening, everything is correct but still on TV screen picture is not shown, or suppose the raster is not working, so at that time you have to check the SMPS power supply, SMPS power supply, because sometimes what happened, suppose this RGB amplifiers are there, to this RGB amplifier you have to supply 18 to 20 volt of VCC supply karayacha asto, but that VCC power track is maybe faulty. Or the point from SMPS, the SMPS modun tithe jo supply jat hoto, SMPS power supply pan properly signal generate karat nasela, tari pan RGB tumcha problematic hoo shakto. Manje circuit correct asta pan SMPS la fault ata problem yeto. Generally no raster jar asel tar no raster asliyavar vertical horizontal section la problem asto ithe. Color signal la problem ala tar part decoder ani RGB amplifier he check karayche astat. Jar sound ani इमेज दोन्ही दिसत नसेल तर तुम्हाला हे ट्युनर आणि हा सेक्शन याच्यामध्ये प्रॉब्लेम असतो, SIF आणि VIF सेक्शन. आणि टीव्ही ओके चालत असेल पण साऊंड नसेल तर या साऊंड सेक्शनमध्ये तुम्हाला टेस्ट करायचं असतं. तर हे मोस्टली व्हिज्युअल इन्स्पेक्शनने पण होतं. तर व्हिज्युअल इन्स्पेक्शनने कसं होतं, तर त्यामध्ये तुम्हाला तुम्ही हे चेक करू शकता की जे आपण म्हणतो व्हिज्युअल इन्स्पेक्शनने, जे मी तुम्हाला सांगितलं ट्रान्झिस्टर, ट्रान्सफॉर्मर, कॅपॅसिटर, रेजिस्टर, ट्रॅक्स ओपन आहे का, जम्पर ओपन आहे का, हे व्हिज्युअल इन्स्पेक्शनने चेक करू शकतात. किंवा मल्टीमीटरने तुम्ही डायरेक्टली त्या ट्रॅकच्या आउटपुटला व्होल्टेज पण मेजर करू शकता की जे स्टँडर्ड व्होल्टेज यायला पाहिजे ते व्होल्टेज तिथं दिसत नसलं तरी पण ती अडचण येते. सो दिस इज द केस. Is there any doubt in these 5 practicals? No, sir. So we will going to cover the practicals related to LED, LCD, camcorder, printers in upcoming practical session. But in this practical, in this PDF, you will find all the practicals related to the color TV receiver by using this PDF.
you'll be able to write all the practicals. So you have to write that practicals in your notebook. You have to write the conclusions as well at the end of the practical. Is it clear? Yes, sir. Okay, so in group, I will definitely share you this. Okay,